शहरी भागासह ग्रामीण भागातील 10वी 12वी परीक्षेत अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नांदेडचे उपजिल्हाधिकारी BS कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली नांदेड इथल्या नाना नानी पार्क सभागृहामध्ये नुकताच पार पडला. यावेळी नांदेडचे उपजिल्हाधिकारी आणि GST सहाय्यक आयुक्त आणि साहित्यिक प्राध्यापक डॉ राजेंद्र गोणारकर यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांना देखील सन्मानचिन्ह आणि सन्मान प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. ग्रामीण भागातील अधिक गुण आणि कमी गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या प्रवाहात आणून त्यांना देखील चांगल्या नोकरीची संधी मिळावी म्हणून मानव कल्याण विचार मंच नांदेड यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने GST सहाय्यक आयुक्त धीरजकुमार कांबळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. जेव्हा मी तुझी मान पाण्यामध्ये दाबलेली होती तेव्हा तुला नेमकं काय हवं होतं? मला ऑक्सिजन पाहिजे होता, मला ऑक्सिजन पाहिजे होता, मला हवा पाहिजे, मला श्वास घ्यायचा होता. तेव्हा शिक्षक त्याला म्हणतात की जेव्हा तू पाण्याच्या मध्ये होतास आणि ज्या तीव्रतेने तुला ऑक्सिजनची गरज भासत होती आणि त्या ऑक्सिजन मिळण्यासाठी ज्या तीव्रतेने प्रयत्न केलेस आणि ऑक्सिजन प्राप्त केला त्या तीव्रतेने तुला जेव्हा यश प्राप्त करण्याची इच्छा असेल आणि त्या तीव्रतेने तू जेव्हा प्रयत्न करशील तेव्हा यश नक्कीच प्राप्त. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना नांदेडचे उपजिल्हाधिकारी BS कांबळे हे म्हणाले की विद्यार्थ्यांच्या जीवनात 3 संध्या उपलब्ध होतात, तेव्हा त्या संधीचे सोने कसे करायचे ते विद्यार्थी आणि पालकांनी ठरवले पाहिजे. धन्यवाद याच्यासाठी या मानव कल्याण विचार मंचाच्या पदाधिकाऱ्यांना देतोय की त्यांनी नावामध्येच मानव कल्याण हा शब्द प्रयोग, विचारमंच त्याला अनुषंगिक असलेला शब्द प्रयोग आणि केवळ विद्यार्थ्यांचा गुणवंत सत्कार नव्हे तर विद्यार्थी आणि पालकाचा गुणगौरव सोहळा, म्हणजे हे गुणवंत मुलं निर्माण करण्यासाठी गुणवंत पालक देखील हवे किंवा गुणवंत पालक देखील व्हावं लागत. परंतु या गुणवंताच्या अनुषंगाने विचार करत असताना खरंच आपण गुणवंत आहोत का? पालकांनी पहिला प्रश्न माझा असेल पालकांना. त्या प्रश्नाचं उत्तर मी देण्यापेक्षा आपण स्वतः द्या. शहरी भागातील गुणवंत विद्यार्थ्यांबरोबरच ग्रामीण भागातील गुणवंत विद्यार्थ्यांना सुद्धा स्पर्धा परीक्षेच्या प्रवाहात आणण्यासाठी मानव कल्याण विचार मंचाने ही संकल्पना आखल्याने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असे मानव कल्याण विचार मंचचे अध्यक्ष SS कांबळे आणि उपाध्यक्ष जगन गोणारकर यांनी दिलेल्या मुलाखतीत बोलून दाखवलंय. ठेवले आहेत तो सत्काराचं एक वैशिष्ट्य असं आहे की जनरली शहरामधल्या विद्यार्थ्यांचाच सत्कार अनेक ठिकाणी होताना आपल्याला दिसतो आहे, परंतु मानव कल्याण विचार मंचाने असं ठरवलेलं आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जर आपण त्यांना जर थोडा प्रोत्साहन दिलं, त्यांना थोडं मोटिवेट केलं किंवा त्यांना प्रेरणा दिली तर कदाचित हे विद्यार्थी पुढे भविष्यात एक चांगले अधिकारी होऊ शकतात. मानव कल्याण विचार मंचाचा तोच मानस आहे की होतकरू आणि जे थोडं दीन आहेत, दलित आहेत, अशांना आम्ही मदत करण्याचं निश्चित ठरवलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून जवळपास 70 ते 75 विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. विशेषतः करून ग्रामीण भागातून जास्त विद्यार्थी संख्या आम्ही बोलवलेली आहे, सर्वे केलेला आहे. आम्ही आमच्या टीममधले 20 लोक आम्ही प्रत्येक गावांमध्ये आम्ही पाठवले होते, त्या गावांमधून सर्वे करून 70% वर जी विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत आणि यामध्ये काही MBBSला कालच पात्र ठरलेले विद्यार्थी पण आहेत, अशा विद्यार्थ्यांचा आम्ही गौरव करत आहोत जेणेकरून त्यांना पुढच्या प्रवासामध्ये लाईफमध्ये प्रोत्साहन मिळेल हा आमचा मानस आहे. गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने नांदेड जिल्ह्यातील 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांसह पालकांना देखील सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलंय. गुणवंत विद्यार्थ्यांसह पालक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गौतम कांबळे, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, नांदेड.